जन्माचं सार्थक करायचं असेल तर सद्गुरू शिवाय पर्याय नाही. म्हणून कवी म्हणतात सद्गुरु पदाती धरावा प्रेमान. प्रेमानं धरायचं. प्रेम असेल तर भाव आणि भक्ती होते. प्रेम नसेल तर काही होत नाही. आणि म्हणून म्हटलंय सद्गुरु पदादी धरावा प्रेमान. सेवा करावी वर्मान. सत्य वागावा धर्मान. तन्मंधन अर्पून काया अर्पून काया. तन्मंधनानं सेवा झाली पाहिजे. पण हे आपल्याकडून होत नाही. कुठंतरी आपण कमी पडतो. आणि म्हणून म्हटलंय तन्मंधन अर्पून काया अर्पून काया. काया अहर्निशी स्मरावे तया स्मरावे. अहर्निशी स्मरावे तया स्मरावे. आणि सद्गुरूचं स्मरण अहर्निशी पाहिजे. अहर्निशी म्हणजे काय? दिवसातले 24 तास जागृतीमध्ये पाहिजे, सुषुप्तीमध्ये पाहिजे. आणि जर स्वप्न अवस्था जर आली तर त्यामध्ये सुद्धा पाहिजे. म्हणून म्हणलं अहर्निशी स्मरावे तया. आणि एकदा सद्गुरूचे पाय धरले ती ताकद एवढी मोठी आहे की ज्याला आपण षडविकार म्हणतो. काम क्रोध मद मच्छर अहंकार हे गळून पडले पाहिजे. हे जर गळले नाही तर आपली सेवा कुठंतरी अपुरी आहे असं समजायला काय हरकत नाही. आणि म्हणून कवी पुढे म्हणतात काम क्रोध देविकार यांचा करावा धिक्कार. साधा पुढील प्रकार शांती क्षमा असावी दया असावी दया. षडविकार आधी दूर करता आली पाहिजे. आणि दया क्षमा शांती आणि भक्ती यांचा अंगीकार केला पाहिजे. एक म्हण आहे आपल्याकडे दया क्षमा शांती येथे देवाची वस्तू. जिथं दया आहे क्षमा आहे शांती आहे तिथं देव अवतीर्ण होत असतो. म्हणून म्हटलंय काम क्रोध निर्विकार यांचा करावा धिक्कार. साधा पुढील प्रकार शांती क्षमा असावी दया असावी दया. दया अज्ञान जाईल दया जाईल. मग याचा अंगीकार झाला का अज्ञान निघून जातो. अज्ञान गेल्यावर खाली काय राहणार? ज्ञान राहणार ज्ञान. आणि मग सद्गुरू काय करतात? सद्गुरू कल्पतरू दया करीनाथ. सद्गुरू कल्पतरू दया करीनाथ. घेऊन जाईल एकांतात वर्तमस्तकी तो हात. ठेवील सद्गुरू राया सद्गुरू राया. अमराया अरुम होय एकमया एकमया.